स्वस्थानाय नमः रुद्राय नमो नित्याय गौरी हृदय नमः ज्योताय चंद्रमणि शुक्राय नमः नमः कुलपुत्रिकाय नमः कल्याण प्रदान प्रदेश देवप्रमे नमः देवते गौरतालमे सर्वाण्डे नमः नमः तुष्टय नमः दुर्गा सर्वारे सर्वकारणे ख्याते नमः धूमराज नमः सत्याय नमः हरि सोम्याय नमः सत्ये नमो नमः नमो जगत्प्रदेशाय देव्ये कुते नमो नमः वंचितारामेन्द्र सर्वममय लोककामेन्द्र भगवान् मनेकः आवादेन सर्वे सर्वेण परिप्रदान ऋषरोवाचो तहे कृपवरदं वदरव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 
काही मागणे पण सवणी मंत्र धीमाते मतावा आजारंभ उदयो सूर्यो सूर्यो एक बसुवातो काल आपण जसं जवळ जवळ समाला माझ्या जिल्ह्यामध्ये पुढामध्ये जाणे पुढे आणि अर्धराष्ट्रीय खेळात सहभाग हो समस्या संघर्ष त्या हसणाच्या उदाहरणासाठी पोटात शिखर कलश वर्धापन दिनानिमित्तानं शांतादुर्गा सातेरी खंडोळा येथे आणि या ठिकाणी सोहम नवचंडी त्याचप्रमाणे या ठिकाणी सातेरीला कुंकुमार्जन केलं जातं। एका वेळेला 50 सुवासिनींना या ठिकाणी बसून त्यांच्या स्वहस्ते सहस्त्र नामावली आणि त्यानिमित्तानं 1000 वेळा त्या देवीच्या अंगावर कुंकुमार्जनाचा विधी या ठिकाणी केला जातो। प्रत्येकाला घरामध्ये सुख शांती समाधान प्राप्त व्हावं, मनःशांती मिळावी, उत्तम प्रकारचं आरोग्य प्राप्त व्हावं याकरता सर्वांच्या आणि कल्याणाकरता वर्षपद्धतीप्रमाणे या ठिकाणी सर्व सुवासिनी स्त्रिया एकत्र बसून कुंकुमार्जन करतात। या ठिकाणी विविध प्रकारच्या गावातनं भटजी वगैरे बोलवलेले आहेत। यथोविधी यथाविधी या ठिकाणी सर्व धार्मिक विधी केले जातात।